नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत। आज आपण बनवणार आहोत टोस्टपासून साधी आणि झटपट अशी मिठाई। यासाठी साहित्य 6-7 टोस्ट किंवा कडक ब्रेड, 1 वाटी साखर, तळण्यासाठी तेल किंवा तूप आणि 1 चम्मच विलायची पूड। पाकासाठी आपल्याला 1 वाटी साखर घ्यायची आहे, थोडीशी विलायची पूड घ्यायची आहे आणि तळण्यासाठी तेल किंवा तूप। तर चला मग पाक तयार करू। 1 वाटी पाणी घेऊन त्यामध्ये 1 वाटी साखर टाकून आपल्याला त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे। तोपर्यंत गॅसवर कढईमध्ये एका टोस्टचे 2 भाग करून आपल्याला ते लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे। मैत्रिणींनो, बरेच वेळा आपल्या इथं गुलाबजामुनचा पाक उरतो, तर अशा वेळी सुद्धा आपण ही रेसिपी झटपट बनवू शकतो। तर आपल्याला हे लालसर होईपर्यंत किंवा गुलाबी होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहे। आपले हे टोस्ट तयार झाले आहे। आपला पाक सुद्धा तयार झालेलाच आहे। 5 मिनिट असा हा पाक तयार होऊ द्यायचा आहे। त्यामध्ये थोडीशी विलायची पूड घालायची आहे। आता आपला पाक तयार झाला आहे। त्यामध्ये आपल्याला जे तळलेले टोस्टचे तुकडे आहेत ते त्यामध्ये घालायचे आहे आणि 5 मिनिट त्यामध्ये मुरू द्यायचे आहे। तर 5 मिनिट त्यामध्ये ठेवू शकतो आणि ते थोडेसे नरम झाल्यानंतर आपल्याला ते बाहेर काढायचे आहेत आणि आपली लगेच झटपट अशी ही मिठाई तयार झाली आहे। तर अशी ही आपली मिठाई झटपट अशी 5 मिनिटात तयार होते। लहान मुलांना सुद्धा ही रेसिपी नक्की आवडेल। आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच साध्या सोपी रेसिपी पाहण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा।